पाऊस सगळीकडेच पडला तरी कोकणातल्या पावसाचं मला नक्कीच विशेष प्रेम आहे. बऱ्याचदा कोकणात पाऊस येतो तो सलामी देत. ढगांच्या गडगडाटात, विजांच्या कडकडाटात इतका जोरात पडतो की दुचाकी चालवणंही शक्यच होत नाही. 2-3 तासात सारं गाव जलमय होऊन जातं. सगळीकडे गारवा पसरतो. थोड्याशा मातीतही चिखल होतो आणि शेतकऱ्यांना भात लावणीसाठी तो आवडीचाही असतो. असाच असतो कोकणचा पाऊस, एकदा तरी अनुभव घेण्यासारखा. माहोल इतका वेगळा असतो की तिथे काव्य नाही सुचलं तर नवलच. हा तर कोकणचा पाऊस या नावाची ही कविता आहे. आज पाऊस पुन्हा बरसला, आज पाऊस पुन्हा बरसला, वाऱ्यानेही सूर लावला, वाऱ्यानेही सूर लावला, ढगांनाही खेळ सुचला, विजांनीही मोर्चा वळवला. गडगड गडगड आवाज झाला, सळसळ वारा जाऊ लागला, चकमक चकमक विजा चमकल्या, रप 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 धारा बरसल्या. दारे खिडक्या बंद झाल्या, दुचाकीही उभ्या टाकल्या, ओला शहारा येऊ लागला, पाऊस धारा ओतू लागला. भयाण काळोख दाटू लागला, भयाण काळोख दाटू लागला, नाले नद्या भरू लागल्या, परिसर सारा जलमय झाला, आषाढात या कहर झाला. पावसाने कहर केला. कोकणचा हा असा पाऊस वस्ती करून राही पडून, कोकणचा हा असा पाऊस वस्ती करून राही पडून, लावणीला चिखल करून भात पेरणी सुकर करी. असाच असतो कोकणचा पाऊस, एकदा तरी अनुभवावा जवळून. असाच असतो कोकणचा पाऊस, एकदा तरी अनुभवावा जवळून. कशी वाटली कविता? कोकणच्या पावसाचं चित्र डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला असेल तर लाईक करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.